नमस्कार. इंडियन न्यूज वेब चॅनल मध्ये मी ऍडव्होकेट नितीन देशमुख आपले स्वागत करीत आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषद जाव क्रमांक 50 2016-17 दिनांक 4-2017 रोजीच्या टेंडर नोटीस मधील अनुक्रमांक 3 नुसार वार्ड क्रमांक 13 मध्ये लोखंडी बेंचेस बसविणे काम आहे 1,98,886 रुपयाचं. 3 महिन्यामध्ये हे काम करायचं होतं. हे टेंडर 16-1-2017 रोजी उघडण्यात आलेले आहेत. साधारणतः 15-20 दिवसाच्या दरम्यान, 1 महिन्याच्या दरम्यान वर्क ऑर्डर ही संबंधित ठेकेदाराला देण्यात आलेली असेल. म्हणजे साधारणतः मे 2017 पर्यंत हे काम पूर्ण होणं बंधनकारक आहे. वार्ड क्रमांक 13 नगरसेवक, वार्ड क्रमांक 13 नगरसेविका आरती प्रकाश, वार्ड क्रमांक 13 नगरसेविका आरती जयप्रकाश टांगसाळकर यांच्या वार्डामध्ये लोखंडी बेंचेस बसवण्यासाठी साधारणतः 2 लाख रुपयाचा खर्च करण्यात आलेला आहे. हा 2 लाख रुपयाचा खर्च हा योग्य रीतीने झालेला आहे की नाही, दर्जेदार रीत्या काम करण्यात आलेलं आहे की नाही, की निकृष्ट दर्जाचे लोखंडी बेंचेस येथे बसवण्यात आलेलं आहे हे पाहणी करणं गरजेचं आहे. प्रशासनाने येथे पाहणी केलेली असेल, त्याची बिलही दिलेली असतील, परंतु प्रशासन हा किती पद्धतीने योग्य रीत्या असं पाहणी करताय की फक्त कागदोपत्री घोडे मिरवण्याचं काम हे फक्त प्रशासन करत आहे याबाबत साशंका निश्चितच आहे. भ्रष्टाचार हा होत असतो, भ्रष्टाचार हा टळत नाहीये. भ्रष्टाचार हा वारंवार जागोजागी होत असतो आणि हा भ्रष्टाचार जर टाळायचा असेल तर वार्ड क्रमांक 13 मधील नागरिकांनी तथा मतदारांनी वार्ड क्रमांक 13 मध्ये झालेल्या लोखंडी बेंचेस बसवण्याच्या कामाचं पाहणी केलं गेलं पाहिजे, त्याचं ऑडिट केलं गेलं पाहिजे आणि त्याबाबत तक्रारी केल्या गेल्या पाहिजेत. जर का येथे बेंचेसचा दर्जा नसेल, अयोग्य पद्धतीने बेंचेस बसवण्यात आलेली असते तर त्याबाबत तक्रारी केल्या गेल्या पाहिजेत. एखाद वेळ असंही असू शकतं की बेंचेस बसवलेच गेले नाहीयेत आणि त्याचं बिल निघालेलं असू शकतं. तर अशा बाबतीत जर स्थिती असेल तर त्याबाबत तक्रारी अर्ज झाले पाहिजेत नागरिकांकडून, मतदारांकडून ऑडिट झालं पाहिजे, तक्रारी झाल्या पाहिजेत आणि त्या विरोधात आवाज उठून भ्रष्टाचार हा उघडकीस केला गेला पाहिजे. जर का वार्ड क्रमांक 13 मध्ये योग्य रीत्या असे लोखंडी बेंचेस बसवण्यात आले असतील तर त्या नगरसेवकांना, त्या नगरसेवकांचं आभार मानलं गेलं पाहिजे, तेथील प्रशासकीय अधिकाऱ्यांचं आभार मानलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम सुद्धा नागरिकांकडून, मतदारांकडून होणं गरजेचं आहे. पण जर चुकले असतील तर त्याच्या बाबतीत भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठून भ्रष्टाचार संपुष्टात आणण्यासाठी मतदारांनी तथा नागरिकांनी जागृत होणं फार महत्वाची गरज आहे.